उन्हाळ्यासाठी पोटाला थंडावा भेटण्यासाठी हे लाडू केलेले आहेत. हे लाडू तोंडात घालताच विरघळणारे आहेत. लाडूमध्ये जरासुद्धा साखर आणि तुपाचा वापर मी जराही केलेला नाही आहे. सहज वळता येईल असे हे लाडू आहेत. तर चला पाहू आपण हे लाडू कसे बनवले. हे लाडू करायला जास्त खटपटसुद्धा नाही आहे. झटपट तयार होतात लाडू. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर ह्यासाठी मी घेतलेले आहेत नाचणीचे कुरमुरे घेतलेले आहेत. तर असे वाटीभर मोठी वाटीभर मी हे कुरमुरे घेतलेले. तुम्ही लाडू जास्त प्रमाणात सुद्धा करू शकतात आणि मस्त असे नाचणीचे कुरमुरे लागतात. तर आज नाचणीच्या कुरमुऱ्यापासून तुम्हाला मी लाडू दाखवणार आहे. त्यामध्ये मी गावठी पोहे घातलेले. तुमच्याकडे जर गावठी पोहे नसतील तर तुम्ही साधे पोहे घातलात तरी चालेल. वाटीभर मी पोहे घेतलेले. यामध्ये मी 1.5 वाटी पोहे घेतलेले. अजून अर्धी वाटी मी पोहे घातलेले. तुम्ही पहिले 2 वाटी घेतले पोहे तरी चालतील. तर आता पोहे मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. कुरकुरीतपणा आलेला आहे पोह्यांना. आता मी कुरमुरे घेतलेले आहेत. तर कुरमुरे जास्त घ्यायचे, कमी घ्यायचे नाही. तर तुमच्याकडे 2 वाटी कुरमुरे घेतले का त्याला अर्धी वाटी गावठी पोहे किंवा साधे पोहे घेतला तरी चालेल. सगळं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कुरमुरे आणि मी पोहे भाजून घेतले. ह्यामध्ये मी अर्धी वाटीभर मी सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. जे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता सगळं भाजून घेतलं आहे. आता आपण हे मिक्सर लावायचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. परत आपल्याला भाजायची वगैरे गरज नाही आहे. तर आधी पोह्याचं पीठ तयार करून घेते. जास्त भांड्यांचा पसारा नको म्हणून त्याच कढईमध्ये मी सगळं मिक्स करून घेते. तर आता सुकं खोबरं त्यामध्ये पोह्याचं पीठ तयार करून घेतलं आहे. आता नाचणीसुद्धा आपल्याला त्याचंसुद्धा पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता सगळं आपल्याला तयार करून घेतलं आहे. ह्यामध्ये मी आता गूळ घेणार आहे. तर मी 1 वाटीभर गूळ घेतलेलं आहे. लागलं तर थोडंसं गूळ नंतर परत घालणार आहे. मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आता एकत्र करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये थोडंसं अजून मी घालणार आहे गूळ. थोडंसंच घालणार आहे. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर गुळाचं प्रमाण योग्य आहे 1 वाटी. मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. गूळसुद्धा व्यवस्थित मिक्स होतो. गुळाचे खडे वगैरे राहत नाही आणि मस्त असे सहज आपले लाडू आवळता येतात आणि ह्यामध्ये जरासुद्धा तुपाचा वापर लागत नाही. सगळं आता मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे ना सगळं व्यवस्थित एकदा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आहे मध्ये वगैरे जर खडे असले गुळाचे तर ते व्यवस्थित मिक्स होतं. मिश्रण सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता हाताने एकदा बघायचं आहे गुळाचे वगैरे जर खडे मध्ये वगैरे राहिले असेल तर आपण ते हाताने सगळे फोडून घ्यायचे आहे. आणि बघा असा हातात घेताना मस्त असा गोळा तयार होतो या म्हणजे मिश्रणाचा. ह्यामध्ये मी आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. मी मनुके घातले आणि बदाम घेतलेले. तुम्ही काजू घालू शकतात, पिस्ता घालू शकतात. फक्त ह्याची चवच अशी भारी लागते कारण सुकं खोबरं आहे. त्यामुळे तुम्हाला असं काही बेदाणे वगैरे घालायची काही गरजच नाही आहे. पण मी फक्त डेकोरेटसाठी घातलेलं आहे. आता हे लाडू मी करून घेते. हे बघा. सहज लाडू आवळता येतोय आणि जरासुद्धा त्या लाडूचा कुस्करा वगैरे अजिबात होत नाही. झटपट तयार होणारे हे लाडू आहेत. कुणीही करू शकतील. असे साधे सोपे लाडू आहेत. आता हे लाडू आपल्याला सगळे करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला ते थोड्या वेळ बाहेर ठेवायचे. नंतर आपल्याला पॅक डब्यामध्ये भरून ठेवायचे. लाडू महिनाभर टिकणारे आहेत. जरासुद्धा या लाडूला वास वगैरे अजिबात येणार नाही. असे हे साधे सोपे सहज वळता येणारे लाडू तयार आहेत. नाचणीचे कुरमुऱ्यापासून केलेले. त्यामध्ये गावठी पोहे घातलेले. साधे सोपे लाडू आहेत. तर नक्की करा आणि सगळ्यांना खाऊ घाला या उन्हाळ्यामध्ये. हे लाडू तुम्ही वर्षाच्या 12 महिने खाऊ शकतात लाडू. तर असे लाडू तुम्ही कधी बनवलेत का आणि कधी खाल्ला आहेत का? तर कधी बनवले असतील किंवा खाल्ले असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नाही बनवले असेल तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. खरं लाडू तुम्हाला नक्की आवडतील आणि हे लाडू तुम्ही वर्षाच्या 12 महिने बनवतील कारण हे सहज टिकणारे लाडू आहेत. तर हे लाडू जर तुम्हाला आवडले असतील म्हणजेच नाचणीच्या कुरमुऱ्यापासून केलेले लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच माझ्या मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळेच मला कळेल ही रेसिपी कशी झाली आहे आणि नक्की एकदा ट्रायसुद्धा करा. आणि माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.